अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने मालवण राजकोट येथे पुतळा कोसळल्याच्या घटनेचा गुरुवारी निषेध करण्यात आला। राजवाड्यासमोर निषेध केल्यानंतर तहसीलदार श्रीधर पाटील यांना मालवण राजकोट येथील घटनेची कसून एसआयटी चौकशी करावी आणि दोषींवरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली। दोषींवर कारवाई झाली पाहिजे। जय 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 भवानी। एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा। छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या या सरकारचा निषेध असो, भ्रष्टाचारी सरकारचा निषेध असो, निषेध असो। शिवाजी जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी। हिंदू रक्षक हिंदू स्वराज्य संस्थापक राजाराम छत्रपती शिवाजी महाराजांचा जय हो, जय शिवाजी, जय भवानी। मालवणीतील घडलेल्या घटनेचा निषेध असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या या सरकारचा निषेध असो। मालवणीतील घडलेल्या घटनेचा निषेध असो। जय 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 भवानी, जय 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 शिवाजी। मालवणीतील घडलेल्या या घटनेचा निषेध असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या या सरकारचा निषेध असो, या भ्रष्टाचारी सरकारचा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।